कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, AC डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. सावंतवाडी शहरातील चोऱ्यांचं सत्र सध्या सुरूच असून शहरातील उभा बाजार परिसरातील निवृत्त तलाठी महेश शेणई यांचं बंद घर फोडून चोरट्यांनी चांदीच्या काही वस्तूंवर डल्ला मारलाय. बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही चोरी झाली असावी असा अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात आलाय. मात्र दिवसेंदिवस चोऱ्यांचं सत्र वाढतच असल्यानं पोलिसांच्या एकंदरीतच भूमिकेबाबत आता नागरिकांमधून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते. महेश शेणई हे 2 महिन्यांपासून पुणे येथे राहत होते. मे महिन्यात ते काही दिवसांसाठी आले होते, पण त्यानंतर ते पुन्हा पुण्यात गेले. याच दरम्यान बुधवारी मध्यरात्री 1च्या सुमारास त्यांचं उभा बाजार मारुती मंदिर समोर असलेलं बंद घर चोरट्यांनी फोडलंय. घरातील कपाटाचा लॉकर फोडून त्यात असलेल्या चांदीच्या वस्तू चोरट्यांनी लंपास केल्यात. यात चांदीचं निरांजन, अत्तरदाणी, कुंकवाचा करंडा व अन्य काही वस्तूंचा समावेश होता. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.